मनसेतलेच माझे काही हितचिंतक माझ्या विरुद्ध राजसाहेबांचे कान भरू लागलेत. राजकारणात महिलांना टार्गेट केलं जातंय, तेच आता मनसेतही माझ्याबद्दल घडतंय असं सांगत मनसेची वाघीण रुपाली पाटील यांनी आता आपलं मौन सोडलंय. गेल्या काही दिवसांपासून रुपाली पाटील या मनसेला रामराम ठोकणार असल्याची जोरदार चर्चा आहे. सोशल मीडियावरही तसे मेसेज फिरत आहेत. पण आता स्वतः रुपाली पाटील यांनीच या सगळ्या चर्चांना पूर्णविराम दिलाय. रुपाली पाटील यांनी नेमकं काय म्हटलंय आणि या चर्चा का सुरू झाल्या तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या भूमिकांमुळे सोशल मीडियावर फेमस असलेल्या रुपाली पाटील ठोंबरे यांचा मोठा चाहता वर्ग आहे. पण अचानक काही दिवसांपासून त्या नाराज असल्याच्या चर्चांना वेग आलाय. सोशल मीडियावर काही मनसे समर्थकच रुपाली पाटील यांच्या भूमिकांवर सवाल विचारू लागलेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी माजी पंतप्रधान आणि काँग्रेस नेत्या इंदिरा गांधी यांना अभिवादन करणारी पोस्ट टाकली होती. तसंच काँग्रेस प्रियंका गांधी यांना टॅगही केलं होतं. यावरच मनीष घरत नामक युजरनं ताई तुम्हाला पण काँग्रेस राष्ट्रवादीची हवा लागायला लागली वाटतं अशी प्रतिक्रिया दिली. यावर रुपाली पाटील लिहितात, खरं बोललं की लगेच हवा, मग ती राष्ट्रवादी, कधी काँग्रेस, कधी सेना, जे जे पक्ष तशी तशी हवा, ही तर सोशल बच्चे कंपनीची बकवास ना हो. रुपाली पाटील यांची समीर वानखेडे यांच्याबद्दलची पोस्टही खूप गाजली. मनसेच्या बॅनरखाली पत्रकार परिषद घेत जास्मिन वानखेडे यांनी नवाब मलिकांविरुद्ध रणशिंग फुंकलं. या उलट सरकारी अधिकाऱ्यानं खोटी जात लावून नोकरी घेतली, समाजात तेढ निर्माण केले, जातीपातीला खतपाणी घातले, हा गंभीर गुन्हा आहे, त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशी भूमिका रुपाली यांनी मांडली. शेवटी वाद वाढल्यानंतर ही आपली वैयक्तिक भूमिका असल्याची सारवासारव त्यांनी केली. पुण्यात महापालिका निवडणुकीसाठी मनसे प्रमुख राज ठाकरेंनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. पुण्याचे लागोपाठ दौरे सुरू केलेत. अशातच रुपाली पाटील यांच्यासारखी डॅशिंग लीडर पक्ष सोडून जाण्याच्या चर्चांना उधाण आले. मनसे समर्थकांकडूनच रुपाली पाटलांच्या पोस्टवर तसे आक्षेप नोंदवले गेलेत. याच सगळ्यांच्या बातम्याही आल्या. रुपाली पाटील यांनी मात्र या सगळ्या बातम्या खोट्या असल्याचं म्हटलंय. त्यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत मनसे सोडण्याचं वृत्त फेटाळून लावले. काहीही कुठलीही बातमी बेसलेस लावू नये. आज ज्या मी बातम्या बघतीये, म्हणजे काही पोर्टलवाले असतील, काही बातम्या लावत आहेत. माझी कालची झालेली जर मुलाखत बघितलं असेल तर मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पदाधिकारी आहे. मी काय कोणत्या पक्षात प्रवेश करणारा त्याचा साधा नाम उल्लेख नाही, परंतु हा जो काही सोशलवर ट्रेड चालवला आहे कृपया करून तो थांबवावा. यासोबतच काही मीडिया संस्थांशी बोलताना त्यांनी याआधी ऑफर असतानाही मनसे सोडली नसल्याचा दावा केलाय. 2017 मला भाजपची खुली ऑफर होती, तेव्हा मोदी लाटेत मनसेकडून हारी झाली. 2019 आमदारकीचं तिकीट कापलं तरी सुद्धा पक्ष बदलला नाही. पण माझे पक्षातले हितचिंतक लोक राजसाहेबांचे कान भरतात. त्यांची नावं डेटा माझ्याकडे आहे, वेळ आल्यावर ती नावंही जाहीर करेन. त्या पुढे त्या सांगतात, राजकारणात महिलांना पुढे जाऊ दिलं जात नाही, मनसे ती महिलांना टार्गेट केलं जातंय. आत्तापर्यंत मनसे जोडण्याचा कोणताही विचार केला नाही. आगामी काळात मला असाच त्रास होणार असेल, मला राजकारण बंद करावं लागणार असेल, तर लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकच मला पर्याय शोधायला लावतील. याबाबत राजसाहेबांशी चर्चा करणार आहे. रुपाली पाटील यांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? रुपाली पाटील खरंच मनसे सोडतील का आणि कोणत्या पक्षात जातील याबद्दल तुम्ही तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा.